Smith Quiz Channel. Hello kids, let's learn Marathi Swar in a fun way. चला मुलांनो मराठी शिकूया स्वरांनी मजेशीर पद्धतीने. अ पासून अननस अननस पासून अननस अननस आ पासून आंबा आंबा पासून आंबा आंबा. पुन्हा बघूया. पासून अननस अननस पासून अननस अननस आ पासून आंबा आंबा पासून आंबा आंबा. ई पासून इंद्रधनुष्य ई पासून इंद्रधनुष्य ई पासून इंद्रधनुष्य ई पासून इंद्रधनुष्य. ई पासून ईगल ईगल ई पासून ईगल ईगल. चला तर मग पुन्हा बघूया. ई पासून इंद्रधनुष्य ई पासून इंद्रधनुष्य ई पासून ईगल ईगल ई पासून इंद्रधनुष्य ई पासून ईगल. नेक्स्ट फॉर यू. ऊ पासून उलट उलट पासून उलट उलट ऊ पासून उंट उंट पासून उंट उंट. पुन्हा एकदा. ऊ पासून उलट उलट पासून उलट उलट पासून उंट उंट पासून उंट उंट. रू पासून ऋषी ऋषी पासून ऋषी ऋषी. पुन्हा बघूया. रू पासून ऋषी ऋषी पासून ऋषी ऋषी. नेक्स्ट. ए पासून एखादा एखादा ए पासून एखादा एखादा. किंवा पासून ॲप पासून ॲप पुन्हा बघूया. ए पासून एखादा एखादा ए पासून एखादा एखादा. पासून ॲप पासून ॲप ए पासून ऐकणे ऐकणे ए पासून ऐकणे ऐकणे. पुन्हा एकदा. ए पासून ऐकणे ऐकणे ए पासून ऐकणे ऐकणे. ओ पासून ओठ ओठ पासून ओठ ओठ. पासून ऑटो ऑटो पासून ऑटो ऑटो. पुन्हा एकदा. ओ पासून ओठ ओठ पासून ओठ ओठ पासून ऑटो ऑटो पासून ऑटो ऑटो. नेक्स्ट. पुढचं बघूया. औ पासून औषध औषध पासून औषध औषध पासून औषध औषध पासून औषध औषध. नेक्स्ट. पासून अंगठी अंगठी पासून अंगठी अंगठी. आहा पासून दुःख दुःख आहा पासून दुःख दुःख. पुन्हा बघूया. पासून अंगठी अंगठी आहापासून दुःख दुःख. वाह
आपण अ पासून ते आहा पर्यंत एकदम छान प्रकारे मराठी स्वर शिकलेलो आहोत. येस, वी लर्न मराठी vowels from A to aha. Great job, kids. Let's repeat and sing together next time. Bye bye. But don't forget, like, share and subscribe to my channel. Bye bye. See you again.